महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार आदरणीय आप्पासाहेबांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते रविवारी 16 एप्रिल रोजी कॉर्पोरेट पार्क खारघर नवी मुंबई येथे आयोजित सोहळ्यात वितरित केला जाणार आहे. यामुळे या महाराष्ट्र भूषण पुरस्काराची उंची वाढणार आहे. म्हणूनच माझ्यासह सर्वांनी झोकून देऊन काम करूया, इतिहासात नोंद घेतली जाईल, न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम करू, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खारघर येथे केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र भूषण 2022 पुरस्कार वितरण पूर्वतयारी आढावा बैठक नवी मुंबई खारघर येथील कॉर्पोरेट पार्क मैदानात सोमवारी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार भरत गोगावले, आमदार महेश पालदी, सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव सौरभ विजय, कोकण विभागीय आयुक्त डॉ महेंद्र कल्याणकर, कोकण परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार, नवी मुंबई आयुक्त राजेश नार्वेकर, ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक संजय मुखर्जी, सहव्यवस्थापकीय संचालक कैलास शिंदे, रायगड जिल्हाधिकारी डॉ योगेश म्हसे, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिंदगारे, रायगड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ किरण पाटील, नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, उपायुक्त तिरुपती काकडे, पंकज भुसाने, सांस्कृतिक संचालनालयाचे सहसंचालक श्रीराम पांडे आदी मान्यवर उपस्थित होते. अंदाजे 20 लाखांपेक्षा जास्त नागरिक उपस्थित राहण्याची शक्यता असल्याने अत्यंत काळजीपूर्वक काम करावे असे सांगून मुख्यमंत्र्यांनी स्वच्छता, पिण्याचे पाणी, शौचालय या व्यवस्थेकडे विशेष लक्ष दिले जावे असे सूचित केले. आढावा बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यक्रम ज्या मैदानात होणार आहे त्या मैदानाची आणि तेथील इतर व्यवस्थांची पाहणी केली, तसेच उपस्थित अधिकाऱ्यांशी मैदानातील व्यवस्थेबाबत सविस्तर चर्चा केली.